आपण चाललो आहोत पोळी किचनमध्ये. इथे माझ्या मैत्रिणीने स्टॉल लावला आहे जो पूर्णतः पोळी मसाले जे स्वतः बनवते. स्पेशालिटी सांग. सो आपली स्पेशालिटी आहे प्रॉन्स पिकल, लाईक कोलंबीचं लोणचं, आणि इट्स लाईक अन फ्युजन केलं आहे आपण. कम्प्लिटली महाराष्ट्रीयन पण नाही आहे आणि कम्प्लिटली गोवनीज पण आहे. असे देर इज अ फ्युजन ऑफ 2 कल्चर्स. सो दिस इज अ हिट प्रॉन्स पिकल. आणि आपल्याकडे बोंबील चटणी पण आहे जी आता खूप रुचकर आणि चविष्ट आणि गबागब खाल्ली जाते आहे. आवाज नाही आहे. हे दे. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हे पण खाते. खोटं खोटं बोलत. चटणी प्रॉन्स देऊ तुला. थोडं दे. प्रॉन्स पिकल. Veer Vijay, who manages to just get ahead. 5 लाख टाके त्याच्यामध्ये जवळपास 1000 एक वेगवेगळे तुकडे आहेत हे जे आहेत. 1000 एक वेगवेगळे किती 2 त्याच्यामध्ये जवळपास 70-80 मीटर जास्त कापड आपण रिसायकल केलं. जे कार्बन एमिशन आपण कमी करतो ते कार्बन एमिशन 70 मीटर कापड आपण रियूज करतो. दादरच्या स्टेशनला फुरसतच पटापट चला इथे
हो हो हो. आपण सगळे छत्रपती शिवाजी महाराज पार्कच्या समोर छत्रपती शिवाजी महाराज आर्ट फेस्टिवलला आहोत. शिवछत्रपतींबद्दल प्रेम व्यक्त करायची सगळी माध्यमं आहेत ज्याच्यामध्ये आपण महाराजांचं प्रेम व्यक्त करतो बाय त्यांचं जर्किन घालणं, जगदंबचं, क्षत्रिय कुलावतांचं घेणं, बुलेटवरून रॅलीज काढणं, ही सगळी प्रेम व्यक्त करायची माध्यमं आहेत. प्रेम निर्माण करायला आपण काय करतो? शिवछत्रपती आपल्याला मुलांना कळावेत यासाठी आपण काय करतो? तर इतिहासाच्या पुस्तकात एखाद्या पॅराग्राफमधनं महाराज कळू नाही शकत. चित्रपट एखाद्या घटनेवर असतात. एवढे मोठे व्हॉल्यूम आपली पुलं वाचणार नाही आहेत. शिवछत्रपती खेळता खेळता कळावेत, एका कुटुंबाला बसून खेळता खेळता कळावेत म्हणून बनवलेला बोर्ड गेम आहे हा. शिवछत्रपतींचा मावळा बनवून शिवजन्मापासून ते राज्याभिषेकापर्यंतच्या 100 घटनांवरचा प्रवास या बोर्डवर दिलेला आहे. तो तुम्ही फासे टाकून हर हर महादेव म्हणून करता. ज्या हे स्वराज्य होते, हे आपले सुपर हिरो होते, आयर्न मॅन, स्पायडरमॅन नाही.
चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका हां.